आंदोलन उपोषण सुरू आहे, धनगर समाजाचंही उपोषण सुरू होतं. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय सरकारला करता येणार नाही. कारण आज जर आपण सरकारला मायबाप सरकार म्हणतो, मायबाप सरकारची भूमिका ही सगळ्या समाजाच्या बाबतीमध्ये जात धर्म लिंग निरपेक्ष भूमिका सरकारनं घेतली पाहिजे. आज एका बाजूला उपोषण झालं का तुमचं अख्खं मंत्रिमंडळ जातं. आमचं चौंडीमध्ये 20 दिवस उपोषण सुरू झालं, फक्त आमचे गिरीश भाऊ तिथं गेले, बाकी कुणी दखलच घेतली नाही त्या विषयाची. मग मुंबईमध्ये बैठकीला आम्हाला तुम्ही बोलवता, बाकीच्या बैठका जिथं तिथं होतात. तर असा दुजाभाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. म्हणून मी सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की ही जी भूमिका सरकारनं घेतलेली आहे धनगर समाजाच्या बाबतीमध्ये, तर दोन बाजूंना आम्ही लढतोय. धनगर समाज कायदा मानणार आहे, संयमी समाज आहे, कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय आणि इकडे रस्त्यावरची लढाई लढतोय. कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय 2017 पासून. पुण्यश्लोक अहिल्या देवी प्रबोधनी विचार मंच महाराष्ट्रच्या वतीनं माननीय मधु शिंदे हे रिटायर्ड IPS ऑफिसर आहेत, ही आमची तिथं भूमिका मांडतायत, लढतायत. आम्ही कायदा मानतोय म्हणून कोर्टात पण मागतोय ना. आणि कोर्टामध्ये ही केस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, अंतिम सुनावणी आलेली आहे. आता 8 डिसेंबर 11 डिसेंबर या 2 तारखा अंतिम सुनावणीच्या झाल्या. 15 तारीख ही अंतिम सुनावणीची शेवटची तारीख होती, परंतु कामकाज वाढल्यामुळं 3 जानेवारी 4 जानेवारी आणि 5 जानेवारी या 3 तारखा कोर्टाच्या वतीनं दिल्या गेल्या आहेत. सरकारचं मी अभिनंदन करेन की सरकारनं आम्हाला कोर्टाच्या कामामध्ये मदत केलेली आहे. सरकारनं तिथं आमच्या बाजूने ऍफिडेव्हिट 3 सादर केलेले आहेत, त्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो. परंतु आता कोर्टाच्या भूमिका काय येते त्यापेक्षा राज्य सरकारनं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं छत्तीसगड राज्यामध्ये धनगर तिथल्या ज्या ST लिस्टमधल्या SC लिस्टमधल्या दुरुस्त्या केलेत तशा पद्धतीची दुरुस्ती महाराष्ट्र सरकारनं केली पाहिजे. मग विषय पुढे येतो की आदिवासी जमातीवरती अन्याय होतोय, नीटपणे समजून घेतलं पाहिजे. आदिवासीचं आणि SC मागासवर्गीयाचं आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे. 2011 जनगणनेमध्ये आदिवासी जमातीची लोकसंख्या 1.5 कोटी आहे आणि त्या हिशोबानं आदिवासी जमातीला आरक्षण मिळालंय. उद्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली, आता आमचं जे 3.5% आहे ते तिकडे वर्ग होईल आणि जेव्हा पुढची जनगणना होईल त्यामध्ये आमची संख्या बघून ते आरक्षण वाढल. हे तेलंगणा सरकारनं केलं. तेलंगणा सरकारनं त्यांच्या अधिकारामध्ये 60% ST आरक्षण होतं ते 10% वाढवलं. ते केंद्राकडे पाठवायची गरज नाही, त्यांनी त्यांच्या अधिकारात वाढवलं. हे सगळे पुरावे आता आम्ही राज्य सरकारने दिलेत आणि त्यामुळे लोक बोलतात की तुमचा आदिवासीवरती अन्याय आहे. आम्ही आदिवासीवरती धनगर समाज हा कधीच अन्याय करणारा समाज नाही आहे. आदिवासी जमातीच्या 33 अन्यायग्रस्त जमाती आजही म्हणते ते आम्हाला धक्का मिळाला नाही. आता मी लक्षवेधी मांडले सभापती महोदय आपल्याकडे, 94 जमाती असे आहेत की त्यांचं इंग्रजीमध्ये पहिल्यांदा आपली जी इंग्रजी भाषेमध्ये सगळं कामकाज होतं, जेव्हा हिंदीचा राष्ट्रभाषेचा दर्जा दिला 1949 ला आणि मग इंग्रजीतली ST यादी जेव्हा हिंदीमध्ये केली, परत महाराष्ट्राची निर्मिती 1960 झाली, 1965 परत ते मराठीमध्ये अनुवाद केला, म्हणजे हे सगळं देवनागरी लिपीत केलं. हिंदी आणि मराठी देवनागरी लिपी आहे. तुम्ही इंग्रजी मधलं हिंदीत, हिंदी मधलं मराठीत करताना चुका केल्या. अशा 94 जमाती महाराष्ट्रामध्ये आहेत की त्यांना मी बोलतोय या क्षणापर्यंत एकाही जमातीला धाकला दिला नाही. मग आदिवासीवरती अन्याय कोण करतंय याचा अभ्यास कुणी केला नाही. आणि म्हणून सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की कुणावरती अन्याय होत नाही. 1.5 कोटी आदिवासींपैकी फक्त आणि फक्त 42 लाख आदिवासी म्हणतायत आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही मूळ आहोत. आणि 63 लाख लोकांना ते म्हणतायत की तुम्ही बोगस आहे. अरे तुम्ही बोगस आहे म्हणजे त्यांची संख्या मोजली जाते, त्या संख्याच्या जोरावरती 25 आमदार या सभागृहामध्ये खालच्या येतात, 4 खासदार दिल्लीला निवडून जातात. ही परिस्थिती आहे. मग जर तुम्ही त्या 63 लाख लोकांना बोगस आदिवासी म्हणताय तर त्यांची संख्या वजा करा आणि मग 14 आमदार वजा होत आहेत, 2 खासदार वजा होत आहेत, म्हणजे ती संख्या तुम्हाला आरक्षण घेताना चालते. त्या लोकसंख्येच्या जीवावरती तुम्ही राजकारणातलं शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण घेता आणि जेव्हा त्यांना द्यायची वेळ येते तर तेव्हा त्यांना तुम्ही काहीच देत नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ सूचना द्या की या महाराष्ट्रातल्या आदिवासी डिपार्टमेंट कडून आतापर्यंत किती ST धाकले निर्गमित केलेले आहेत हे जात पडताळणी समितीकडून घ्या, म्हणजे आकडा तुमच्या समोर येईल. आता कोळी समाज इतका मोठा आहे, महादेव कोळी, डोंगर कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, अरे हे लोक मूळ आदिवासी लोक आहेत, तर त्यांना मग तुम्हाला धाकला देत नाही. 1 वर्ष झालं या सभागृहामध्ये आपली लक्षवेधी झाली,
अजून आपली सभापती महोदय त्या विषयावरती बैठकच झाली नाही. आज लोक आम्हाला बाहेर गेल्यानंतर विचारतात काय झालं त्या विषयाचं. तर सभापती महोदया, या आरक्षणाचे जेवढे विषय आहेत ते विषय व्यवस्थितपणे मार्गी लागले पाहिजेत.